अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनोद चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। सोयगाव तालुक्यातील सावळतबारा परिसरामध्ये अवकाळी व सततच्या पावसामुळे खरीप हंगाम हातातून निसटल्याने बागायतदार शेतकऱ्यांची सर्व मदार आता रब्बी हंगामावर अवलंबून आहे। सध्या विहिरींना मुबलक पाणी असल्यामुळे रब्बी हंगाम चांगला जाईल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे, परंतु रब्बी हंगामात अनियमित वीज पुरवठा करून महावितरण कंपनीचे कर्मचारी व अधिकारी सतत खाडा घालत आहे। त्यामुळे अतिपावसामुळे हातातून गेलेल्या खरीप हंगामाची भरपाई म्हणून रब्बीवर मदार असलेल्या बळीराजाला सध्या अहो साहेब आमच्या पिकाला पाणी देण्यासाठी तरी वीज पुरवठा सुरळीत द्या म्हणण्याची पाळी आली आहे। गेल्या काही दिवसात प्रत्येक तासाला वीज गायब होत असल्यामुळे जोमदार अवस्थेत असलेली पिके सुकू लागली आहेत। ग्रामीण भागात कृषी पंपाला अनियमितपणे वीज पुरवठा करण्यात येत आहे, त्यामुळे शेतकऱ्याचा रब्बी हंगामही आता धोक्यात सापडलाय। महावितरण कंपनीने जास्तीच्या विद्युत दाबाने विद्युत पुरवठा सुरळीत ठेवावा अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून। काय समस्या साहेब आपली? गेल्या रब्बी हंगामापासून मोलखेडा फिडरवर सततची वीज त्या ठिकाणी ब्रेक होते आणि शेतकरी अतिशय त्रस्त झाले। डाबा, विशेष करून डाबा गावाने चालू वर्षाचे 100% वसुली दिला असताना सुद्धा तिसऱ्या दिवशी 2-2.5 तास लाईट त्या ठिकाणी चालते। अनेक शेतकरी वेळोवेळी समस्या मांडत असताना कुठलीही प्रतिसाद या वीज वितरण कंपनीकडून मिळत नसताना असल्यामुळे आज जवळपास 550 शेतकरी, इकडे एक शेतकरी आत्महत्येचा प्रयत्न करत होता, त्याला सर्वांनी या ठिकाणी आवर घातली आणि वरिष्ठ अधिकाऱ्याशी बोलल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी सांगितले की 2-2.5 घंटे लाईट देतो। 2-2.5 घंट्यामध्ये काय होईल, लाखाने रुपये शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी खर्च केले, परंतु जर पाणी त्यांना भरता येत नसेल तर या लाईटचा उपयोग काय? तर माझी या वितरण कंपनीच्या सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे की या ठिकाणी जो काही प्रॉब्लेम असेल, कॅपॅसिटर बसवायचं, त्याची कॅपॅसिटी वाढवायची, किंवा ट्रान्सफॉर्मरचा मोठा ट्रान्सफॉर्मर आहे आपला, त्याची नितांत आपल्या या सबस्टेशनला गरज आहे आणि एकाच फिडरवर सर्व 3 फिडर या ठिकाणी चालू आहे, याची दुरुस्ती तात्काळ झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांची समस्या तात्काळ या वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सोडवावी अशी माझी विनंती। या अगोदर तुम्ही कधी सबस्टेशनला की इथं सावळतबारा सबस्टेशनला तुम्ही? अनेक वेळेस आपण त्यांना अर्ज दिले, तोंडी केले, भ्रमणध्वनीवर आपण त्याचा संपर्क दररोज असतो आणि वेळोवेळी त्यांना बोलावं लागतं की कारण आता मोलखेडा, अनाड, कलकत्ता आणि डाबा या 4 फिडरवर लाईन चालू असते आणि 4 मध्ये 2 1 दिवस आणि 2 1 दिवस, तर एका दिवशी लाईट असताना मध्ये 4-5 घंटेचा ब्रेकडाऊन त्या ठिकाणी येतो, परंतु ब्रेकडाऊन भरून त्या ठिकाणी मिळत नाही। तर माझी अशी विनंती आहे की 8-8 घंटेचं नाही तर 6-6 घंटे लगातार तिकी फिडरला त्या ठिकाणी दररोजची लाईट शेतकऱ्यांना मिळावी आणि ही समस्या सोडवणं अतिशय महत्वाची आहे, कारण शेतकरी जगला तरच या ठिकाणी देश जगणार आहे। बरोबर, जय जवान जय कृषी। कुठे राहता? डावा। काय समस्या आहे नेमकी? आमची समस्या एकच आहे की फक्त लाईन वेळेत आम्हाला लाईन आणि वेळेवर कमीत कमी दिवसातून मिनिमम आता कुठं नाही आता कमीत कमी 6 तास तरी लाईट आम्हाला भेटायलाच पाहिजे, पण हिच्या 30 दिवशी लाईट येते, तिच्यामध्ये 2-2.5 तास लाईट भेटते, याच्यामध्ये शेतकऱ्याचं कुठलंच शेतीचं काम होत नाही आणि पाणी तर मुळात माल सगळ्याचे वाळून चाललंय, त्यामुळे सगळे शेतकरी एकदम हवाल दिलं पाहिजे। आमची सगळ्या महावितरण कंपनीला विनंती आहे की जेणेकरून शेतकरी जगला पाहिजे अशी काही तरी त्याने व्यवस्था करावी आणि शेतकऱ्याला कमीत कमी दिवसात 6 तास वीज द्यावी जबाबदारी, नाही तर आम्ही प्रशासनाला आमचा इशारा आहे की एखाद्या शेतकऱ्याने जर आत्महत्या केली विजयाभावी त्याला सर्वस्वी महावितरण कंपनी जबाबदार राहील। कुठं राहता? तालुका सोयगाव, जिल्हा औरंगाबाद। आमची अशी समस्या आहे की आमच्याकडे लाईन टिकत नाही, लाईन फोन लावला स्टेशनला तर ब्रेक सांगता, फॉल्ट सांगता आणि अक्षरशः शेती वाळून चालली, विहिरीतलं पाणी हटत नाही आणि शेतीला पाणी बसत नाही अशी समस्या झालेली आहे। या अगोदर तुम्ही कधी इथं तक्रार करायला आले होते का? तक्रार 2-4, 6 तक्रार करण्यात आली, इंजिनिअरला तक्रार केली, वायरमनला तक्रार केली, सर्वेकडे तक्रार करू आम्ही थकलो आता। तुमची काय अपेक्षा आहे? आमची अशी अपेक्षा आहे की बुवा त्यांनी लाईन सुरळीत करून द्यावी आम्हाला, नसाना सबस्टेशनवर आमचा मोर्चा सुरू होईल। सावळतबारा सबस्टेशन येथील सतत 2 वर्षे झाले, मीटर खराब आहे, लोड नाही, नुसते नाटकं करता,
शेतकऱ्याला हलावल करून टाकणं लावले, मजबूर करणं लावले हो शेतकऱ्यांना, त्यांनी सगळे हाल केले, आमचे शेत वाळून गेलंय. देवेंद्र फडणवीस ऊर्जा मंत्री रे तू, वाट नको लावू रे बाबा आमची. सावळत बारा सब स्टेशनले यू यू आमच्या पायाच्या चपला घसून गेल्या, आणि लाईन बिलकुल नाही, आणि कर्मचारी तर बिलकुल नाही आठी, एकही कर्मचारी नाही, वायरमन नाही, कोणीच नाही, पुरे सुट्टीवर आहे. नुसते हवाल दिन नुसते उत्तर देता, फोन उचलत नाही, काही नाही. हो फॉल्ट तर बिलकुल आहे, 24 तास फॉल्ट जाऊ राहिले. कोणी ब्रेकडाऊन सांगतं, कोणी म्हणतं 33 फॉल्टी, कोणी म्हणतं 11 फॉल्टी, आणि शेतकरी कायमचाच फॉल्टी. अशा वेळी शेतकऱ्यांनी काय करायचं बा, ते सरकार दरबारी निवेदन जाऊ द्या आमचं, आणि आमची दया येऊ द्या शेतकऱ्यांची सरकारले. आम्हाला शेतात लाईन द्या, बस काहीच नको आम्हाला, फक्त लाईन शेतात. विहिरीत पाणी आहे आणि शेतात लाईन नाही. बिल तुम्ही कंप्लीट भरलेलं आहे का? बिल आमच्या गावात 10 DPI आहे, तर 10 DPI पैकी प्रत्येक शेतकऱ्यांना 3-3 हजार बिल भरलेलं आहे. ओके, तीन हजार भरलेला आहे, चौकशी करून पहा भरेल आहे का नाही आहे. तरी अद्याप तुम्हाला लाईट मिळत नाहीये. लाईनचा तर प्रश्नच नाही ना, लाईन तर बिलकुलच नाही. 15 दिवस झाले शेतात, 2 घंटे लाईन देतात, यातून 10 मिनिटं आडे ट्रीप मारत राहता. प्रथम तुमचं नाव काय? वामन माळा हेलोडे. कुठं राहता? डाबा. काय समस्या तुमची? पुरा वावर वाळून गेला साहेब, गहू वाळून गेला, मका वाळून गेले, 4 दिवसातून 1 दिवस लाईन देत नाही, बरोबर देत नाही. कोण देत नाही लाईट? वायरमन लोक. वायरमन कोण आहे तुमच्या चार्जला? ठाकूर साहेब. ठाकूर साहेब, बरोबर. काय तुमची काय अपेक्षा आहे शासनाकडून? लाईन पाहिजे. लाईन तुम्हाला भेटत नाही का? फाशी घेतो साहेब, बिल पूर्ण करून देतो. बिल तुम्ही भरले का अद्याप? भरलं. तरी तुम्हाला लाईट मिळत नाही? लाईट मिळत नाही, पुरं वाळून चाललं माझं. किती एकर शेती तुमच्याकडे? माझ्या इकडे 5-6 एकर शेती आहे. इंजिनियर साहेबाशी कॉन्टॅक्ट केला होता का? फोन लागत नाही त्यांचा. बर, या अगोदर तुम्ही इंजिनियर साहेबांना कधी सावळत बारा सब स्टेशनला भेटायला आले होते का? हो हो. लाईन टिकतच नाही सांगता, वोट लोड सांगते. अरे काय म्हणणं काय तुमचं? मग लाईन पाहिजे आम्हाला, क्लिअर क्लिअर लाईन पाहिजे. या बातमी तिथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका, आणि गुगल प्ले स्टोरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा. नमस्कार.